नमस्कार, स्वागत आहे तुमचं समर्थ मॉम्स किचन मध्ये। आणि आज आपण बघणार आहोत मंदिरात प्रसादासाठी मिळती तशी साबुदाणा खिचडी। तर इथे बघा, 1 वाटी साबुदाणा मी रात्रभर भिजवून घेतला, 1 वाटी शेंगदाण्याचा कूट, 2 उकडलेले बटाटे आणि 1 हिरवी मिरची घेतलेली आहे। कढईत आपण तेल टाकून घेतलंय आणि तेल तापवून घेतलंय। त्या तेलामध्ये आता जी मिरची आपण बारीक कट केली होती हिरवी मिरची ती टाकून घेऊया आणि गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवूया। 2 मिनिटांसाठी आपल्याला ही मिरची छान अशी परतून घ्यायची आहे। आता मिरची परतल्यानंतर त्यामध्येच आपण लाल मिरची पावडर टाकूया, अर्धा टेबलस्पून। तुम्ही इथे सगळी हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता। त्यानंतर आपण साबुदाणा आणि 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे। शेंगदाणे भाजून बारीक कूट केलेला आहे जाडसर मिक्सरला। कूट हा थोडासा जाडसर करायचा, अगदीच बारीक केला तर आपली खिचडी गाटा होऊ शकते। अगदी मोकळी मोकळी खिचडी आपल्याला हवी असेल तर शेंगदाण्याचा कूट यावर विशेष लक्ष द्यावं। आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया व्यवस्थित। 2 बटाटे मी अगदी बारीक बारीक चिरून घेतलेत। हे उकडलेले बटाटे आहेत, कारण आपण जेव्हा एखाद्या मंदिरात जातो तिथे आपण अशा पद्धतीची खिचडी आपल्याला खायला मिळते। आपण चवीनुसार अर्धा टेबलस्पून मीठ घालून घेतलेलं आहे, अगदी कमी साहित्यात, पण आपल्याला ती मंदिरातली जी प्रसादाची खिचडी असते ती खूप आवडते। तर त्याच पद्धतीची खिचडी ही होणार आहे, चव सुद्धा तशीच होणार आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा। आणि आता आपण सगळे साहित्य एकत्र मिक्स करायचे आहे आणि 5 मिनिटांसाठी हे व्यवस्थित मीडियम गॅसवर परतून घ्यायचा आहे आपल्याला हा साबुदाणा। सतत हलवत राहायचं, कारण खाली लागू शकतो। साबुदाणा हा रात्रभर भिजू घातल्यामुळे अगदी मोकळा झालेला आहे। शक्यतोवर आपल्याला मोकळी खिचडी खायला खूप आवडते, चिकट खायला नाही आवडत, म्हणून आपण शेंगदाण्याच्या कुटावर लक्ष द्यायचं, थोडासा जाडसर काढायचा आणि एक छान असं 5 मिनिटांसाठी आपण ही खिचडी परतून घ्यायची। त्यानंतर आपण गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण ठेवायचं 2 मिनिटांसाठी। परत झाकण काढायचं आणि परत एकदा हलवून घ्यायची खिचडी। असं 2 ते 3 वेळा करायचं आहे आपल्याला। झाकण ठेवायचं 2 मिनिटांसाठी आणि लगेच आपल्याला झाकण काढायचं 2 ते 3 मिनिटात आणि परत एकदा खिचडी हलवून घ्यायची, म्हणजे खिचडी सुद्धा छान शिजल्या जातो साबुदाणा आणि खमंग सुद्धा लागते छान। तर मी परत तीच प्रोसेस केलेली आहे, झाकण ठेवलं आणि परत 2-3 मिनिटांनी झाकण काढून आपण इथे खिचडी हलवून घेतोय। इथे तुम्ही थोडासा पाण्याचा शिपका सुद्धा देऊ शकता, पण अशीच खिचडी आपली छान लागते। तर तयार आहे आपली खिचडी खाण्यासाठी। आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। धन्यवाद।